बदलापुर की घटना ने पूरे देश को हिलाकर रख दिया है। अलग अलग जगह पर विरोध प्रदर्शन किए जा रहे हैं। इसी तरह महाविकास आघाड़ी वाड़ी द्वारा डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर स्मारक कंट्रोल वाड़ी स्थित नारेबाजी की गई। सभी पदाधिकारियों ने अपने हाथ पर काली पट्टी बांधी और जोर से नारे निर्देशन किया गया। बदलापुर की घटना काफी निंदनीय है और दोषियों को सजा होने की मांग इस दौरान की गई है। इस अवसर पर कांग्रेस के महाराष्ट्र प्रदेश युवक सचिव अश्विन बैस, राष्ट्रवादी से प्रेम झाड़े, शिवसेना से युवा सेना के कोर कमेटी सदस्य हर्षिल काकड़े, तालुका ग्रामीण अध्यक्ष प्रकाश कोकाटे, वाड़ी शहर अध्यक्ष शैलेश थोराने, दुर्योधन ढोने, राजेश थोराने, योगेश कुमकुमवार, संजय जीवनकर, पंकज फलके, अशोक गडलिंगे, भीमराव कामरे, आशीष पाटिल, विपिन डोंगरे, अनूप रामटेके, निखिल कोकाटे, अतुल देरकर, श्रीकांत ढोने, धुमाजी भोते, आशीष गजबी, सागर बैस, प्रमिला धबाले, नीता बड़ावी व समस्त कांग्रेस के पदाधिकारी मौजूद थे। शिवसेना से युवा सेना मधुमान के पाटिल, संतोष केचे, अखिल पोहनकर, धनराज लांडके, नंदू सोमकुवर, सचिन बोमले, मनोज नगराड़े, प्रमोद जाधव, क्रांति सिंह, भीमराव कामरे, लखन राउत, सुबोध जांबुड़कर, विलास भांगाड़े और राष्ट्रवादी से दिनेश उइके, हिम्मत गड़ेकर, उज्ज्वला बोठारी आदि मौजूद थे। महाराष्ट्र मध्ये घटनेचा निषेध करतो आणि हे जे सरकार आहे या सरकारने त्वरित राजीनामा द्यावा आणि हे सरकार बरखास्त करावं अशी आमची महाविकास आघाडीची मागणी आहे। कारण का हे सरकार कमकुवत झालेलं आहे। ह्या खात्याचे गृहमंत्री एकदम कमकुवत आहे। आपला महाराष्ट्रातल्या लेकीबाई सुरक्षित राहिलेल्या नाही। आज बदलापूरला ही घटना झाली। एकीकडे महाराष्ट्रात लाडकी बहीण मोठा भाऊ आपण आणला आणि एकीकडे या लाडकी बहीणची अब्रू लुटल्या जाते। म्हणून महाविकास आघाडीतर्फे आपला निषेध करतो आणि या तीनही लोकांनी, चाहे अजित पवार आहे, या मिंदेर आहे, या देवेंद्र फडणवीस आहे, यांनी त्वरित राजीनामा द्यावा आणि आपण बाजूला व्हावा, आपण सक्षम नाहीत। म्हणून आज आम्ही तुमचा निषेध करण्याकरता हा मूक मोर्चा आयोजित केलेला आहे। ज्याप्रमाणे या महाराष्ट्रामध्ये, भारत देशामध्ये 1947 पासून ते स्वतंत्र झाला अशा घटना कधी पाहिलेल्या नाही। पंडित नेहरू सरकार घ्या, इंदिरा गांधींचं राज्य घ्या, आपल्या अनेक पक्षाचं राज्य घ्या, परंतु भारतीय जनता पक्ष आणि हे मिंदे सरकार कुठल्याही कामावर कुठलंही नियंत्रण नाही, या गृहमंत्र्याचं नियंत्रण नाही। एकीकडे आम्ही सुसंस्कृत म्हणून स्वतःला समजता, एकीकडे आमच्या आई बहिणीची अब्रू रस्त्यावर लुटल्या जाते। अरे एका दिवसामध्ये आपण या तीनही लोकांनी जर महाराष्ट्रातलं सरकार घालवलं, सुरतला गेले, घाटीला गेले, तेव्हा आपण त्वरित एका दिवसात जर ॲक्शन घेतली तर या नराधमाला एका दिवसात आपण काय ॲक्शन घेऊ शकत नाही, ताकी पुन्हा दुसरा कोणी याची हिंमत करणार नाही। या महाराष्ट्राची, भारताची संस्कृती, आमच्या आई बहिणीची इज्जत, आमच्या लेकरा बाळाची इज्जत जर तुम्ही घालवत असाल तर आज आम्ही तुमचा महाविकास आघाडीतर्फे या तीनही पक्षाप्रती जाहीर करतो। जय भीम, जय महाराष्ट्र। बदलापूर येथे घडलेल्या या घटनेचा सर्वप्रथम मी निषेध करतो आणि ज्या सरकारच्या काळात ही घटना झाली, आमच्या लहान लेकीबाई मुली बाळं सुरक्षित नाही, त्यामुळे या सरकारचा जेवढा निषेध करायला पाहिजे तेवढा कमीच आहे। हे सरकार आता आमच्या आई बहिणींची सुरक्षा करण्यासाठी असमर्थ ठरलेलं आहे, त्यामुळे आता सरकारने, मुख्यमंत्र्यांनी, गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यायला पाहिजे। महाविकास आघाडीच्या वतीनं आजचा जो बंद पाळण्यात येणार होता, परंतु न्यायव्यवस्थेने जी सूचना केली त्याचा पालन करत, त्यांचा आदर करत, आज आम्ही वाडीवासी सर्व तिन्ही पक्षाचे नेते आणि सगळे कार्यकर्ते, पदाधिकारी, याचा आम्ही मूक निषेध करतो आहे। बदलापूरची जी घटना घडलेली आहे, अशा अनेक घटना महाराष्ट्रात घडत आहे, आता उघडकीस येत आहे। मग हे सरकार झोपलेलं आहे का? राज्याचे गृहमंत्री, त्यांचं या घटनाकडे का बरं लक्ष नाही? मग लक्ष जरी नसेल तरी जो दोषी असतो अशा दोषींना पाठीशी घालण्याचं कारण तरी कोणतं आहे? हे भ्रष्ट सरकार आहे, हे भ्रष्ट सरकार भ्रष्ट लोकांचंच पाठीराखे आहे, त्यामुळे जनसामान्याचं, सर्वसाधारण लोकांचं यानं काही घेणं देणं नाही। त्यामुळे हे सरकार पालथून पाडणं आता लेकीबाईच्या हातात आहे। त्यामुळे आजचा जो निषेध आहे तो आम्ही महाराष्ट्र सरकारचा निषेध आहे, बदलापूरच्या घटनेचा निषेध आहे आणि महाराष्ट्राच्या लेकीबाईच्या पाठीशी
मी माझा पक्ष आणि महाविकास आघाडी खंबीरपणे पाठीशी उभी आहे. यापुढे अशा घटना होऊ नये यासाठी आता मी काळजी घेणार आहे, सरकारवर अवलंबून राहणार नाही, त्यामुळे सरकारचा निषेध आहे. महाविकास आघाडीच्या माध्यमातून संपूर्ण वाढीवरील कार्यकर्ते परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ जमा होऊन या महाराष्ट्रामधील बदलापूर येथे झालेल्या घटनेचा आम्ही निषेध केला आहे. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण बघताय की या महाराष्ट्रातील न्यायव्यवस्था कोलमडल्या गेलेली आहे. या न्यायव्यवस्थेच्या संदर्भातच पोलीस प्रशासनाची जी भूमिका आहे ती कुठेतरी संदेहास्पद आहे. बदलापूर येथील घटनेचा निषेध संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होत असून महिलांना न्याय देण्याकरता व या महाराष्ट्रामधील महिलांना सुरक्षितता प्रदान करण्याकरता हे सरकार कुठेतरी असमर्थ होत आहे. या घटनेचा आम्ही निषेध करतो आहे. ज्याप्रमाणे कलकत्ता येथील डॉक्टरला झालेल्या अत्याचाराच्या संदर्भात दखल घेऊन संपूर्ण भारतभर निदर्शने करण्यात आली, त्याच प्रकारची ही सुद्धा एक घटना निंदनीय घटना आहे. आणि या महाराष्ट्रासारख्या उज्ज्वल अशा राष्ट्रामध्ये, विकसित राष्ट्रामध्ये अशा या निंदनीय घटनेचा निषेध आम्ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून करतो आहे. दोषींना सजा मिळालीच पाहिजे याकरता महाविकास आघाडीच्या वतीने आज महाराष्ट्र बंद पुकारण्यात आला होता. माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्देशानंतर तो बंद मागे घेण्यात आला, परंतु या सरकारचा आम्ही निषेध करतो. महाविकास आघाडी सरकारचा संपूर्ण कार्यकर्ते पदाधिकारी या घटनेचा निषेध करण्यासाठी आज महाराष्ट्रात रस्त्यावर येऊन निषेध करताय. आमची मागणी आहे की दोषींना सजा झाली पाहिजे आणि या महाराष्ट्रामध्ये शांतता प्रस्थापित झाली पाहिजे. बदलापूरमध्ये झालेल्या घटनेच्या निषेधार्थ आज महाविकास आघाडीच्या माध्यमातून निषेध व्यक्त करण्यासाठी आम्ही सगळे जमलेलो आहे. बदलापूरमध्ये एका नामांकित शाळेमध्ये 3.5 वर्षांच्या 2 मुलींवर, चिमुकल्यांवर अत्याचार केला जातो आणि त्या तक्रार दाखल करायला पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर त्यांना तिथे 12 तास ताटकळत बसवून ठेवल्या जाते. त्यांना का बसवून ठेवल्या जाते तर ती शाळा एका भाजपच्या हितसंबंधी व्यक्तीची शाळा असल्यामुळे त्यांना तिथे बसवून ठेवल्या जाते. आज महाराष्ट्रामध्ये ही सगळ्यात मोठी, इतिहासामध्ये महाराष्ट्राच्या ही सगळ्यात मोठी अमानुष घटना घडलेली आहे की ज्यामध्ये न्याय मागण्यासाठी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार करण्यासाठी गेलेल्या पालकांना आणि त्या चिमुकल्या मुलींना तिथं 12 तास बसवून ठेवण्यात आलेलं आहे. इकडे महायुतीचं सरकार हे लाडक्या बहिणीच्या योजनेचं इव्हेंट करत फिरत आहे आणि मतांसाठी आमच्या बहिणींवर उपकार केल्यासारखं 1500 रुपये देऊन त्याचा इव्हेंट, त्याची प्रसिद्धी सगळ्या देशभर राज्यभर करण्यात येत आहे. आणि इकडे ज्या मुली, ज्या चिमुकल्या मुली तडफडत आहेत, त्यांच्या आई बाबा तडफडत आहेत, त्यांना न्याय मिळाला पाहिजे. त्या आरोपीला मात्र दोषी सिद्ध करून आणि त्या आरोपीला त्या शिक्षा देऊन त्या मुलींना न्याय देण्याचं काम या सरकारकडून मात्र होताना दिसत नाही आहे. म्हणून या घटनेचा आम्ही महिला म्हणून पण आणि एक समाज म्हणून पण निषेध नोंदवतो. जय महाराष्ट्र. काही दिवसापूर्वी बदलापूरमध्ये जे एकदम दुःखदायी जो प्रसंग घडला, जो अपघात झाला आहे आणि जो मुलींचं वर संपूर्ण देशामध्ये, फक्त महाराष्ट्रातच नाही, तो जो अन्याय होऊन राहिला आणि मुलींना जो टॉर्चर होऊन राहिलं त्याकरिता आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये स्वतःमध्ये काळे झेंडे व काळी रिबीन प्रत्येक कार्यकर्त्यांनी आपल्या मनगटावर बांधून या शिंदे सरकारविरुद्ध ही जे भाजप सरकार आहे जी झोपलेली आहे, कुठेतरी आपल्या महाराष्ट्रातल्या महिलांच्या सुरक्षेला वंचित आहे, त्या सरकारला जागं करण्यासाठी व आमच्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक तमाम महिलेचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी की त्यांच्या मागे आजही महाविकास आघाडीच्या नात्याने तुमचा प्रत्येक भाऊ हा तुमच्या पाठीशी आहे. घाबरण्याची गरज नाही. आता काही दिवसामध्ये निवडणूक आहे, त्या जसं लोकसभेमध्ये जो एक चांगला निकाल महाविकास आघाडीने या शिंदे सरकार व फडणवीस सरकारच्या थोपकाळीत मारला, तोच पुन्हा या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा आपल्या सर्व जनतेच्या आशीर्वादाने मारायचा आहे. त्यासाठी आम्ही सर्व महाविकास महिलांच्या सन्मानासाठी एकत्रित होऊन आणि जो अन्याय महिलांवर होत आहे, कुठेतरी छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेबांचा हा महाराष्ट्र जिथे महिला सर्वात जास्त सुरक्षित आहे अशी पूर्ण देशामध्येच नाही तर अख्ख्या जगामध्ये चर्चा केली जात होती, आज तो महाराष्ट्र कुठेतरी महिलांच्या सुरक्षेमध्ये वंचित आहे. तर या फडणवीस सरकारला जाग येण्यासाठी व आक्रमक भूमिकेने प्रत्येक पदाधिकाऱ्याने आज प्रत्येक चौकात सकाळी 8 वाजतापासून छत्रपती शिवाजी महाराज चौक,
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, MIDC चौक आणि आता अंतिम टप्पा हा दत्तावाडी चौकामध्ये घेतलेला आहे। त्यामध्ये आपण सर्वांनी आम्हाला सहकार्य करावं अशी सुद्धा मी जनतेशी प्रार्थना करतो। व हे जे लाडली बहीण योजना हे जे सांगत आहे आणि मोदींनी कुठेतरी बेटी बचाव हे उपक्रम चालू केलं होतं, हे त्यांच्याकडनं आपल्याला संदेश नव्हता, तर त्यांच्याकडनं आपल्याला वॉर्निंग होती की बेटी बचाव, आमची गव्हर्नमेंट आल्यावर या देशातली जी बेटी आहे ती तुम्हाला वाचते, ही आपल्याला त्यांनी वॉर्निंग दिलेली होती। आज हे जे घडत आहे त्याच्यावरून स्पष्ट दिसून येते। याबद्दल मी प्रत्येक नागरिकांना विनंती करतो, तुम्ही सुद्धा या मोर्चामध्ये आम्हाला समर्थन द्यावं। जय हिंद, जय महाराष्ट्र। महाविकास आघाडीतर्फे पूर्ण महाराष्ट्रात बंदची हाक दिली होती, पण काल हायकोर्टाच्या आदेशाने आम्ही न्यायव्यवस्थेचा मान ठेवतो, सन्मान ठेवतो, म्हणून काल महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या काल रात्री आम्हाला मेसेज आला की तुम्ही जिथे तुमच्या शहरात किंवा तुमच्या तालुक्यात तुमच्या विधानसभेत फक्त नारे निर्देशन करून तुम्ही या सरकारचा निषेध करा। जे बदलापूरमध्ये घटना झाली, महाराष्ट्रात विविध ठिकाणी घटना झाली, आपल्या नागपूर शहराला लागून कामठीला घटना झाली, या घटनेचा आम्ही निषेध करतो। त्यासाठी आम्ही आज परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक जवळ आंबेडकर नगर आणि दत्तावाडी चौकात आज आम्ही इथं नारे निर्देशन केले महाविकास आघाडीतर्फे। आणि आमची हीच मांग आहे की जेव्हा तुम्ही एका दिवसात मोठे मोठे फैसले घेता, तर या नारीच्या सन्मानात, महिलांच्या सन्मानात तुम्ही एका दिवसात त्या आरोपीला सजा काऊन नाही देऊ शकत। आज 8 ते 10 दिवस होत आहे पूर्ण महाराष्ट्रात विविध ठिकाणी हे सर्व रेपचे केसेस, लहान लहान मुलीवर अत्याचार सुरू आहे, महिलांवर अत्याचार सुरू आहे, कलकत्तामध्ये अत्याचार सुरू आहे, तर तुम्ही या आरोपींना सजा का नाही देत? तुम्ही याच्यावर 8 दिवसात तुम्ही काहीतरी तोडगा काढायला पाहिजे होतं आणि आतापर्यंत त्या आरोपीला सजा मिळाली पाहिजे होती। आमची माग आहे की त्या आरोपीला सजा झाली पाहिजे, फाशी झाली पाहिजे बदलापूरच्या आरोपीला। आणि जेव्हापर्यंत देशात 2-4 लोकांना असं फाशी होत नाही, तेव्हापर्यंत हे लोक, हे जे मुजरीम लोक आहे, हे जे आरोपी आहे, हे लोक सुधारणार नाही। म्हणून महाविकास आघाडीतर्फे आमची मांग आहे की या आरोपींना फाशी झाली पाहिजे, ही मांग आम्ही महाविकास आघाडीतर्फे करतो। आज NBC न्यूज के लिए वाडी से संवाददाता की रिपोर्ट।